सुस्वागतम. सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. कोकणचं नंबर 1 चॅनल अर्थातच कोकणसाद लाईव्ह आणि दैनिक कोकणसाद प्रस्तुत श्रीकृष्ण मंदिर न्यास जामसांडे श्रीकृष्ण नगर आयोजित हा खेळ पैठणीचा या कार्यक्रमामध्ये सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. जवळपास कोकणातील सर्वाधिक यूट्यूब सबस्क्रायबी ज्याच्याकडे आहेत अर्थातच 3 लाख आणि सर्वाधिक फेसबुक सबस्क्रायबर आहेत 1.5 लाख. यांच्या जवळपासही या चॅनलच्या कोणी नाही, आसपाससुद्धा कोणी नाही आहे. खरी बातमी, खात्रीशीर बातमी हे ज्यांचं ब्रीदवाक्य आहे असं कोकणसाद लाईव्ह, कोकणचं नंबर 1 चॅनल आणि दैनिक कोकणसाद प्रस्तुत या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. श्रीकृष्ण नगर अर्थातच श्रीकृष्ण न्यास यांच्या वतीनं या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. जरा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. कोकणसाद लाईव्ह आणि अर्थातच श्रीकृष्ण मंदिर न्यास यांच्यासाठी या कार्यक्रमाची सुरुवात या ठिकाणी करतोय. स्वय असुनी ब्रह्मावतार कणकवलीत बैसुनी दिगंबर स्वतःसी म्हणवी भालचंद्र अशा परमहंस भालचंद्र महाराजांच्या चरणी नतमस्तक होतोय. आई दुर्गा मातेच्या चरणी नतमस्तक होतोय. अर्थातच हा जागर आपण करतोय नवरात्रीचा. हा जागर म्हणजे अर्थातच स्त्रीच्या सन्मानाचा जागर आहे. हा जागर आहे स्त्रीच्या कर्तृत्वाचा आणि हा जागर आहे स्त्रीच्या मूलभूत गरजांचा. आणि म्हणूनच या कार्यक्रमाचं आयोजन या ठिकाणी केलं आहे खेळ पैठणीचा. मी माझ्या पहिल्या 1 ते 10 स्पर्धकांना या ठिकाणी आमंत्रित करतो आपण या मंचावरती यायचं. 1 ते 10 स्पर्धक, त्यांच्याकडे बॅच क्रमांक 1 ते 10 आहे आणि 1 ते 10 स्पर्धकांनी व्यासपीठ. जर जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. आपल्या टाळ्या कुठे कमी पडता कामा नये याची आपण नोंद घ्यायची आहे. 1 ते 10 आणि लाईन प्रमाणे नंबर प्रमाणे 1 2 3 4 5 असे 10. 1 ते 10. ओके, जरा लांब लांब राहा. 2 9 10. सरका मॅडम इकडे. ताई इकडे सरका. वहिनी सरका इकडे. तर या कार्यक्रमाची सुरुवात करतोय. अर्थातच खेळ पैठणीचं म्हटला की अर्थातच नाव घ्या नाव या कार्यक्रमाने सुरुवात व्हायला पाहिजे, परंतु वेळ आणि काळ या दोन्ही गोष्टींचा विचार करावा लागतो. त्याच्यामुळे डायरेक्ट पहिल्या फेरीला सुरुवात करतोय. 3 फेऱ्या होतील. 4थी फेरी आमच्याकडे आम्ही मर्यादित ठेवलेली आहे. जर गुणफलक सेम झाला म्हणजे टाय झाला तर मात्र 1 फेरी अतिरिक्त घ्यावी लागेल आणि त्याच्यातून कळणार की हे महाराष्ट्राचं महावस्त्र कोणाच्या घरामध्ये जाईल, अर्थात हा पैठणी कोणाच्या घरामध्ये जाईल हे आपल्याला कळेल. तर स्पर्धक क्रमांक 1 ते 10 या ठिकाणी 1 ते 10 स्पर्धकांसाठी जोरदार टाळ्या. तर जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. विद्येश म्युझिक मॅजिक बॉस. जर गाण्यावर नृत्य केलं तर तुम्हाला 10 गुण लगेच मिळून जाणार. त्याचे आमचे गुणलेखक आहेत बसले, ते लिहिणार गुण. ओके, गाणं द्यायचंय कुठलं पण छोटंसं गाणं दे. गाणं एकच आहे, गाणं नाही आहे. ओके चालेल. ह्या म्युझिकवरती तुम्हाला नृत्य करायचं आहे.
वा जरा जोरदार आहे टाळ्या का कमी पडत आहेत येणार पूर्णपणे रंगत येणार क्या बात आहे क्या बात आहे जोरदार टाळ्या त्याला धन्यवाद धन्यवाद थँक्यू विद्येश ताईंसाठी 10 गुण सर 10 गुण ओके त्यानंतर स्पर्धक क्रमांक 2 या खूप काय काय विचित्र आहे त्याच्यामध्ये मॅजिक बॉक्स म्हणतात त्याला जादूचा बॉक्स आहे तो हां काय आहे अरे बाप रे यांना करायची आहे विदेश थांबा वेड्याची भूमिका करायची आहे म्हणजे तुम्हाला वेडं व्हायचं आहे बघा जमेल तर 10 गुण आहेत वा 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 जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे ताईसाठी ओके ओके थँक्यू ओके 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 थँक्यू धन्यवाद बाकी काही नाही सांगा ठीक आहे स्पर्धक क्रमांक 3 या हां काय कोणत्याही प्रकारच्या प्राण्याचा आवाज काढायचा आहे तुम्हाला बापरे कुठलं मांजर आहे मला वाटलेलंच मांजराचाच आवाज काढणार ठीक आहे स्पर्धा क्रमांक 4 या समीर वा कॅटॉक करायचं आहे तुम्हाला इथून त्या कॅमेऱ्यापर्यंत जायचं आणि तिथून परत पाठी यायचं तुम्हाला ट्रॅक देतील अनिकेत आणि विद्येश कॅटॉक करायचं आहे जर पाठी या हां ओके हां विद्येश थांबा म्युझिक लागल्यानंतर करायचं घाई करू नका कॅटॉक मांजरासारखं चाललं पाहिजे हा काय बात आहे टाळ्या झाला पाहिजे होता टाळ्या कमी पडता का म्हणे परत पाठी यायचं आहे हां वा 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 क्या बात आहे ठीक आहे 10 गुण सर त्यानंतर स्पर्धक क्रमांक 5 या काय आहे महाराष्ट्रामधील 4 नद्यांची नावं तुम्हाला सांगायची आहेत वेदगंगा 1 मिनिट पंचगंगा दूधगंगा नर्मदा आणि 2 वेदगंगा दूधगंगा नर्मदा आणि वाराणसी आणि पंचगंगा एक नर्मदा ती सांगितली गोदावरी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे आईसाठी खूप छान ठीक आहे त्यानंतर स्पर्धक क्रमांक 6 समीर स्पर्धक क्रमांक 6 हा काय तुमच्या नवऱ्याची गाडी आहे हा कुठली पण असू दे आहे ओके नवऱ्याच्या गाडीचा नंबर माहित आहे पूर्ण थांब 5746 MH07 5746 वा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे ताईसाठी त्यानंतर स्पर्धक क्रमांक 7 समीर तुमच्यासाठी काय वा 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 गाण्याच्या तालावर नृत्य करायचं आहे देईल विद्येश गाणं कुठलं तरी त्याच्यावर नृत्य करायचं आहे वेगवेगळी हा जोरदार आहे त्याला पाहिजे कॅमेरे म्युझिक आहे त्याला डिस्को झाला पाहिजे ओके थँक्यू त्यानंतर स्पर्धक क्रमांक 8 10 गुण सर गुण देताय नाही ना हां गुणसंख्येची आहे त्या सरांच्या हातामध्ये आहे हां नाही तर मला मध्ये कुठेतरी पकडायला जातात हां 3 वेळा मोठ्याने ओरडायचं आहे काय ओरडायचं आहे आता काही ओरडू नका मी सांगतो दुर्गा माते की जय असं ओरडायचं आहे थांबा हां दुर्गा माते की जय त्याच्यात लिहिलं आहे मोठ्याने ओरडायचं आहे दुर्गा माते की जय
दुर्गा माते की जय. दुर्गा माते की जय. ओके, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे ताईंसाठी. त्यानंतर स्पर्धक क्रमांक 9. काय ठेवलंय तुमच्यासाठी बघूया. अरे बापरे, असं दे, ठीक आहे, नको दुसरं येतो. विद्देश, गाणं द्यायचं आहे त्याला. ओके, जरा जोरात नाचलं पाहिजे. 10 गुण आहेत, 10 गुण. ओके, ठीक आहे, ठीक आहे, थँक्यू. या स्पर्धक क्रमांक 10. सुंदर आलंय, चालेल ना? हो, नाही तुमच्या नवऱ्याला हाक मारायची आहे. घरी कशी मारता तशी. हा, ती कशी मारता ते दाखवा. तुमच्या नवऱ्याचं नाव काय? दीपक. आता दीपक सरांना कशी हाक तुम्ही मारता? जरा मोठ्याने बघणार ना दीपक सर. अहो जरा इकडे येता का? अशी मारत नाही, मी विश्वासाने सांगतो, कॉन्फिडन्स. मला खूप कॉन्फिडन्स आहे. अशी नाही मारत तुम्ही. जरा बघा व्यवस्थित, जरा जशी घरी मारता तशी, लाडाने, प्रेमाने किंवा रागाने. अहो इकडे या जरा. हा, ही हाक घरी आहे, थोडी रागाने मारते. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे ताईंसाठी. तर तुमच्या 10 स्पर्धकांसाठी पुढची फेरी आहे स्मरणशक्ती फेरी. तुमच्या फेरीचं, तुमच्या संपूर्ण ग्रुपचं नाव काय माहीत आहे? अंबे माते. अंबे माते की जय. आता मी क्रमांकाने बोलवणार नाही. अंबे माते की जय या ग्रुपने वरती या म्हटल्यानंतर हे व्यासपीठ आहे आपलं, इथे यायचंय. एकत्र कुठेतरी बसा. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. पुढचे 11 ते 20 या. स्मरण शक्ती फेरी लक्षात ठेवा. हा, दे म्युझिक. 11 ते 20 या. पहिली फेरी 1 ते 10 जणांसोबत या ठिकाणी स्पर्धकांसोबत संपन्न झाली. दुसऱ्या फेरीसाठी पुन्हा येईन, तोपर्यंत कुठेही जाऊ नका. फक्त पाहत राहा कोकण 7 लाईव्ह, कोकणचं नंबर 1 चॅनल आणि दैनिक कोकण 7 प्रस्तुत श्रीकृष्ण मंदिर नॅस जामसांडेच्या वतीनं हा खेळ पैठणीचा. आपण मात्र कुठेही जाऊ नका. हॉटेल संतोषी एसी फॅमिली रेस्टॉरंट, देवगड बस स्टँड समोर. नाश्ता, साऊथ इंडियन डिशेस, पंजाबी मालवणी जेवण. प्रोप्रायटर निवृत्ती उर्फ भुवातारी. मोबाईल नंबर 9421 145424. पारकर कोल्ड ड्रिंक्स अँड केक शॉप. प्रोप्रायटर योगेश पारकर, तळे बाजार देवगड. मोबाईल नंबर 7350 49 99 11. खान प्लास्टिक फर्निचर शॉपी नीलकमल, सेलो, मिल्टन, पारस, महानंदा, समृद्धी, मोल्टेड फर्निचर, किचनवेअर, ग्लासवेअर, गिफ्ट्स, घड्याळे. हॉटेल स्वरूप बिअर बार आणि परमिट रूम, एसी नॉन एसी फॅमिली रेस्टॉरंट अँड बार. प्रोप्रायटर गणेश पाळेकर. मोबाईल नंबर 9423 30 35 81. स्वरूप निवास, तलाठी कार्यालयाजवळ, तळे बाजार देवगड. तर पुन्हा येतोय दुसऱ्या फेरीसाठी दुसऱ्या ग्रुप सोबत. त्याच फेरीसाठी मॅजिक बॉक्स फेरीसाठी मध्ये येतोय हा खेळ पैठणीचा. अर्थातच कोकणचं नंबर 1 चॅनल कोकण 7 लाईव्ह आणि दैनिक कोकण 7, त्याचप्रमाणे श्रीकृष्ण मंदिर न्यास समिती जामसांडे आयोजित खेळ पैठणीचा. प्रायोजक विल्बर प्रॉपर्टी, सह प्रायोजक कॅम्बलिन आपल्यासाठी घेऊन येतोय हा खेळ पैठणीचा. पुढच्या फेरीला दुसऱ्या ग्रुप सोबत त्याच फेरीला पुन्हा एकदा प्रवेश करतोय. बघूया स्पर्धक क्रमांक 11 या मॅडम. हा मॅजिक बॉक्स आहे, अनेकांची तकदीर बदलून टाकतो. हा, वा, येईल. 10 गुण आहेत. हॉट म्हणजे काय असं तुम्हाला सांगायचंय. हॉट म्हणजे काय? हॉट म्हणजे काय? हा, ते सांगायचंय काय. काय होत? पैठणीचा कार्यक्रम आहे. हॉट म्हणजे काय? म्हणजे हॉट याचा अर्थ हा. इंग्लिशमध्ये हॉट, मराठीमध्ये काय? नाही, समर्पक उत्तर पाहिजे. हॉट म्हणजे काय येत असेल ते सांगा. तसं काय 10 गुण आहेत. हॉट म्हणजे काय बरोबर आहे, उत्तर समर्पक पाहिजे. हॉट म्हणजे काय? म्हणजे हॉट म्हणजे काय? म्हणजे म्हणजे काय प्रश्न विचारलेला आहे. हा, प्रश्नच आहे तो. म्हणजे हॉट म्हणजे काय.
एखाद्याला प्रश्न WHAT हॉट म्हणजे काय, बस एवढंच सांग. आता प्रश्न सोपा करून विचारला. WHAT हॉट म्हणजे काय? WHAT याचा अर्थ हॉट हॉट इंग्लिश काय असंच आहे. काय असंच आहे मराठी. इंग्लिशमध्ये WHAT हॉट तोच प्रणाम कर. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे ताईसाठी. ताईनं सांगायचं होतं, पोचलेलं आहे त्या उत्तर. ठीक आहे, 10 गुण द्या. हॉट या शब्दाचा अर्थ काय असा होतो असं उत्तर पाहिजे. त्यानंतर स्पर्धक क्रमांक 12. तुमच्यासाठी काय आहे मॅजिक बॉक्समध्ये? महाराष्ट्रातील 4 नद्यांची नावं सांगायची आहेत. सोपा आहे प्रश्न. किती सोपा आहे प्रश्न? आहे ना सोपा? मग सांगा. दूधगंगा नाही नाही, प्रश्न बदलू शकत नाही असं आहे. नाही जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे ताईंसाठी. 0. या स्पर्धक क्रमांक 13. स्पर्धक क्रमांक 13. कोणत्याही प्राण्याचा आवाज काढणे. तुमच्यासाठी 4 चिट आहे, त्याच्यामध्ये काही टेन्शन नाही. मांजर सोडून काढायचंय. बघ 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 कुठला प्राणी आहे? कुत्र्याचा आवाज. बघ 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 बघ. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. म्हणजे भूक भूक म्हणायचं होतं ना, भूक भूक असं. ठीक आहे, पुढे स्पर्धक क्रमांक 14. नाही, मला लक्ष दे ना, कुत्र्याचा आवाज नेमका कसा काढतात ते मला सुद्धा नाही माहीत. गाण्याच्या तालावर नृत्य करायचं आहे. म्हणजे आम्ही तुम्हाला ट्रॅक देणार. विद्येश आणि अनिकेत आहेत. विद्येश डान्स केला पाहिजे, म्हणजे करायचं व्यवस्थित. जोरदार टाळ्या ताईंसाठी. स्टार्ट. टाळ्या टाळ्या पाठीमागे. हा, वा वा, ठीक आहे, ओके. जोरदार टाळ्या. कथक नृत्यामध्ये होता पहिला. या स्पर्धक क्रमांक 15. दोन मिनिट तुमचं टायमिंग लावू आम्ही. 2 मिनिटामध्ये 5 उखाणी घ्यायचे. अरे बापरे, आता आली का पंचायत? बर्फाच्या राशी वर्ता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर उटशेंदुराची कंठी झळके माळ मुक्ता फळाची जय देव जय देव जय मंगल मूर्ती ओ श्री मंगल मूर्ती दर्शन माते मान कामना पूर्ती जय देव जय देव. वा, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. गणपती जवळ होता म्हणून आली, होय ना? गणपतीत म्हटलेलात का आरती? हा, नशीब की आता इथेच म्हणताय फक्त. म्हटलेलात घरी गणपतीला? हा. स्पर्धक क्रमांक 17. मनात हेच चाललंय ना, येऊ दे काहीतरी बाबा सोपं देवा. वा, गाण्यावर नृत्य करायचंय. छान नृत्य झालं पाहिजे बघा जर. ओके, दे साऊंड. स्टार्ट. ठीक आहे, 10 गुण. पुढील स्पर्धक क्रमांक 18. चार गडांची नावं सांगायची. छत्रपती शिवाजी महाराजांच्या 4 गडांची नावं सांगायची. सांगा, स्टार्ट. गड्यांची नावं लक्षात नाही येत. किल्ला सांगू शकतो ना विजापूर? हा, गडांची नावं माहिती आहेत का? 4 गडांची नावं सांगायची. शिवगड, प्रतापगड, राजगड. सांगा तुम्ही गड. सगळ्यांना गड लावा आणि देवगड. नाही, सॉरी, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे ताईंसाठी. नाही, पुढील स्पर्धक या. स्पर्धक क्रमांक 19. छत्रपती शिवाजी महाराजांच्या गडांची नावं सांगायची होती. गड किल्ले त्यारीच बांधले, आरमार उभं केलं. अरे बापरे, कराल ना?
हां म्हणजे कॅटॉकला काय म्हणतात माहिती आहे, मांजराची चाल. दे म्युझिक विघ्नेश. थांबा थांबा, म्युझिक लागल्यावर पाटिया दे. वा, जरा जोरदार टाळ्या आईसाठी झाल्या पाहिजेत. या वयामध्ये हा जो उत्साह आहे याच्यासाठी या टाळ्या झाल्या पाहिजेत. हा सन्मानच स्त्रीचा आहे, हा जागरच स्त्रीचा आहे. वा, जोरदार टाळ्या. 10 गुण. आणि या राऊंड मधली शेवटची स्पर्धक क्रमांक 20 या. मॅजिक बॉक्स. ही संकल्पना कोणाची होती ते नंतर सांगतो. वा, कराल गाण्यावर नृत्य करायचंय. हां, दे ट्राय. वा, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. ओके, थँक्यू. या, जोरदार टाळ्या. 10 गुण या ताईंसाठी. स्पर्धा क्रमांक 20. तुमच्या ग्रुपचं नाव काय? काय? दुर्गा माते की जय. काय स्मरणशक्ती फेरी आहे, लक्षात घ्या. दोन्ही मातात. बसा कुठे एकत्रित. चला पुढे 21 ते 30 ही तुमची राऊंड सुरू आहे. स्मरणशक्तीमध्ये एक जरी बाहेर राहिली तरी पण बाद ठरवलं जाईल, याच्यात आपण दक्षता घ्यायची आहे. तिसऱ्या राऊंड सोबत पुन्हा एकदा येणार या खेळ पैठणीच्या कार्यक्रमामध्ये, ज्याचं नावच आहे खेळ पैठणीचा. कोकणचं नंबर 1 चॅनल कोकण सात लाईव्ह आणि दैनिक कोकण सात प्रस्तुत श्रीकृष्ण न्यास मंदिर समिती जामसंडे, प्रायोजक बिलबर्ड प्रॉपर्टी, सहप्रायोजक कॅमलिन. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत खेळ पैठणीचा या कार्यक्रमासाठी. कोकणात घराचं स्वप्न साकार करा. एन ए प्लॉट्स, फ्लॅट्स, बंगलोचे अनेक पर्याय. सिंधुदुर्ग, रत्नागिरी, गोवा. बिलबर्ड प्रॉपर्टीज. घर प्रत्येकाचं, नातं विश्वासाचं. Guys, either you are happy, unhappy, successful, unsuccessful, satisfied, unsatisfied. There is a reason whatever you are being today. If you want to find a reason of your unhappy life, you should align with nature. You can see heavenly atmosphere here in Devgarh. You can experience here and bring out a reason of your happy life. जेव्हा कोकण आपलंच असा. पुन्हा येतोय तिसऱ्या फेरीमध्ये, अर्थातच खेळ पैठणीचा कोकणचं नंबर 1 चॅनल कोकण सात लाईव्ह आणि दैनिक कोकण सात प्रस्तुत श्रीकृष्ण मंदिर न्यास समितीच्या वतीनं या कार्यक्रमाचं आयोजन या जामसंडे नगरीमध्ये करण्यात आलं. खेळ पैठणीचा 30 फेरी, परंतु तिसऱ्या ग्रुप बरोबर आपण या ठिकाणी सादर करणार आहोत. बघूया स्पर्धा क्रमांक 21 या. हो चालेल, कराल. जरा वेगळ्या स्टाईलने करायचं. हां, जरा वेगळा म्युझिक दे. दुसरा कुठला दे, कॅटॉक आहे, वेगळा म्युझिक दे. जरा पाठी या. वेगवेगळे ॲक्शन करत चाललं तरी चालेल. हां, स्टार्ट. थांबा, म्युझिक कुठे आहे मॅडम? पाठी. म्युझिक लागल्यावर सुरू करायचं. आवाज. जब विजिबल व्हाइट सामने आए, अच्छे अच्छे अपने दांत छिपाए. वाइटिटीज 1 हफ्ते में. कोलगेट विजिबल. कॅटॉक करायचं आहे तुम्हाला त्या म्युझिकवर. हां, जरा वेगवेगळे ॲक्शन वगैरे करून करा, म्हणजे आणि जरा मजा येईल, आहे ना? ओके. कॅटॉक झालं. परत एकदा.
ओके 10 गुण या स्पर्धक क्रमांक 22. दुसरी काढ. वा जमेल ना. खूप सोपी गोष्ट आहे बघा. जमेल. द्या इकडे चिठी इकडे द्या. ओके. ही हा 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 ही हा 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 ही हा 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 ही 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 हा हा हा. पुढे लावा ह हा ई हू एम हा. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. त्यांच्या चिठ्ठीत होतं जोरजोरात हसणं असं होतं. या स्पर्धक क्रमांक 23. हा काय आहे जमेल ना. मग त्यांच्या चिठ्ठीमध्ये त्या का हसल्या लक्षात आलं सगळ्यांच्या. का त्यांच्या चिठ्ठीमध्ये होतं काय जोरजोरात हसणे. ओके यांच्या चिठ्ठीमध्ये काय बघा वेड्याची भूमिका करणे. नाही व्यवस्थित करा जरा. वेडं वाटलं पाहिजे लोकांना. नाही तर मी आपल्या उगीच 10 गुण देतो म्हणणार. हां वेडं झालं पाहिजे वेडं. काही जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. ठीक आहे. त्यानंतर स्पर्धक क्रमांक 24. वेडं असं पूर्णपणे झालं पाहिजे. चालतंय पण ठीक आहे. पुढे वा माईकवरती फुगडी म्हणायची आहे. एक कडवं म्हटलं तरी चालेल पण म्हटलं पाहिजे व्यवस्थित म्हणाल. ओके. घागर घुमू दे रामा पाव नाचू दे. घागर घुमू दे रामा पावा नाचू दे. पुढे पुढे शंकोबा मवर माझी नाचू दे. पुढे फू फू फू. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे ताईंसाठी. मला वाटलं शंकरला विसरल्यात की काय. या स्पर्धक क्रमांक 25. ठीक आहे. कुठली गाडी आहे. 4 व्हीलर आहे. हां तुमच्या नवऱ्याच्या गाडीचा नंबर सांगायचा. हां व्यवस्थित सांगायचा. नंबर पूर्ण पाहिजे तरच 10 गुण मिळणार. ओके स्टार्ट. MH07 6732. वा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. तेच आहे ना नक्की चेक करणार नंतर मी. ओके या स्पर्धक क्रमांक 26. वा पण हे तुम्हाला देऊ शकत नाही. आम्ही दुसरं देणार. ओके चालेल. दे म्युझिक. नाही नाही ते असू दे. नाचायचंच आहे. म्युझिक वेगळं देणार. हां जरा मोठ्याने जरा. हां टाळ्या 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 क्या आवाज आहे. हा खेळ पैठणीचा जामसांडे नगरीमध्ये रंगतोय. कोकण सात लाईव्हच्या माध्यमातून दैनिक कोकण सात आणि कोकणचं नंबर 1 चॅनल कोकण सात लाईव्ह आणि श्रीकृष्ण नाथ समिती मंदिर जामसांडे या श्रीकृष्ण नगरीमध्ये हा कार्यक्रम होतो. नाचलं पाहिजे. या कार्यक्रमाचे प्रायोजक आहेत फिल्डवर प्रॉपर्टीज आणि सहप्रायोजक आहेत कॅमलेन. यांच्याकडून आपल्याला मिळणार आहे शांती पारितोषिक. वा थँक्यू थँक्यू थँक्यू. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे ताईसाठी. त्यानंतर स्पर्धक क्रमांक 27. या म्हणणार काय आणला भाऊजीने अखेर. मी आणलेला नाही. हां दुसरी काढ. ते तुम्ही करणार दुसरी काढ. वा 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 असंच मगाशी एक आलेली तिला पण तुम्हाला पण तोच आहे. ठीक आहे. व्यवस्थित आणि खरं आहे सांगायचं. खरी हाक मारायची. हां ओके. घरी मारतात अशी. कशी मारता. अहो ऐकलत का. बोलवायचं आहे आता म्हणजे बोलवत आहे. बाहेर आहेत पेपर वाचतायत. हां आणि त्यांना बोलवायचं आहे. हां कसे बोलवाल. अहो ऐकलत का. ऐकलत तरी पण पुढे काय सांगणार ते सांगा. बोलवायचं आहे त्यांना. अहो जरा इकडे येता का. ठीक आहे. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. 10 गुण. त्यानंतर पुढील स्पर्धक क्रमांक 28. हां दुसरी काढा.
काय नाही, सोपे सोपे आहेत सगळे. काढा तुम्ही बिंदास. वा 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 वा. 3 वेळा मोठ्याने ओरडायचं आहे. पण आता तुम्ही काय म्हणायचं आहे? अंबे माते की जय. जोरात हा जरा. हिने अंबे माते की म्हटलं की तुम्ही जय म्हणायचं. म्हणाल ना? ओके. अंबे माते की जय. थांबा. एवढ्या प्रेमाने हाक मारला तर ती लवकर आहे ना धावत. तुम्ही फक्त अंबे माते की जय मोठ्याने म्हणायचं, मोठ्याने. ते जय म्हणणार. हां हां म्हणा. अंबे माते की जय. अंबे माते की जय. सॉरी. अंबे माते की जय. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे आहे ते. मॅडम त्या जय त्या म्हणणार होत्या. असू दे, ठीक आहे. 10 गुण. हां. अरे बापरे, ठीक आहे. तुम्ही देवगडमध्ये राहता. देवगडमध्ये फक्त हे वरचं नाव बदलायचं. हां, देवगडच्या ग्रामदैवताचं नाव सांगायचं आहे. थांबा तरी. देवगडच्या ग्रामदैवतेचं नाव सांगायचं म्हणजे तुम्ही राहता तिथले सांगायचं. चालेल. कुठलं? दिरबादेवी माता. ओके. उत्सव कधी भरतो तिथं? त्रिपुरी पौर्णिमा. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे ताईसाठी. त्यानंतर क्रमांक 30. एकच काढा. हा. बापरे, पण हे आता तुम्हाला देऊ नाही देणार नाही. काळजी करू नका. हे देऊ शकत नाही. कार्यक्रम लाईव्ह आहे त्याच्यामुळे हे देऊ शकत नाही. दुसरी काय? वा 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 वा. अनाउन्समेंट करायची आहे. बस स्टँडवरची कराल की रेल्वे स्टेशनची कराल? बघा जरा पटकन. कुठली कराल? बस स्टँडची? ओके. मी सांगतो तुम्हाला. देवगडवरून कणकवलीला जाणारी बस लागलेली आहे. आता ते वाहतूक नियंत्रक अनाउन्समेंट करत आहेत तशी तुम्ही करायची आहे. जरा व्यवस्थित. हा. देवगडवरून कणकवलीला निघाय. देवगडवरून सुटणारी कणकवली एसटी फ्लॅट क्रमांक 4 वरती लागलेली आहे. प्रवाशांनी गर्दी करू नका. फ्लॅट क्रमांक 4 वर. कुठे जाणारी? कणकवली सांगितलं सुरुवातीला. देवगडवरून कणकवलीला जाणारी बस फ्लॅट क्रमांक 4 वरती लागलेली आहे. फ्लॅट क्रमांक 4 वर. देवगड कणकवली. बस क्रमांक 4535 फ्लॅट क्रमांक 4 वर. देवगडवरून सुटणारी कणकवली बस 4 वाजताची लागलेली आहे. फ्लॅट क्रमांक 4. देवगड फ्लॅट क्रमांक 4. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे जाईसाठी. जोरदार टाळ्या. क्या बात आहे, क्या बात आहे. तुमच्या ग्रुपचं नाव आहे? तुमच्या ग्रुपचं नाव आहे अंबाबाई ग्रुप. काय? नीट लक्षात ठेवा. बसा कुठे एकत्र. या शेवटचे सगळे स्पर्धक 31 पासून 40 पर्यंत या. 31 ते 40 लवकर या. अशा रीतीने कार्यक्रम आपण पुढे नेतोय. हा खेळ पैठणीचा अर्थातच कोकणचं नंबर 1 चॅनल कोकण सात लाईव्ह आणि दैनिक कोकण सात प्रस्तुत हा खेळ पैठणीचा प्रायोजक विल्बर प्रॉपर्टीज, सहप्रायोजक कॅमलिन आणि या कार्यक्रमाने ज्यांनी आयोजित केलंय श्रीकृष्ण न्यास मंदिर समिती अर्थातच जामसांडे श्रीकृष्णनगर. तर छोट्याशा ब्रेकनंतर आम्ही पुन्हा येऊ दुसऱ्या ग्रुपला घेऊन. तोपर्यंत आपण कुठेही जाऊ नका. हॉटेल संतोषी एसी फॅमिली रेस्टॉरंट देवगड बस स्टँड समोर. नाश्ता, साऊथ इंडियन डिशेस, पंजाबी मालवणी जेवण. प्रोप्रायटर निवृत्ती उर्फ भुवातारी. मोबाईल नंबर 9421 145424. पारकर कोल्ड ड्रिंक्स अँड केक शॉप. प्रोप्रायटर योगेश पारकर. तळे बाजार देवगड. मोबाईल नंबर 7350 49 99 11. खान प्लास्टिक फर्निचर शॉपी नीलकमल. सेलो, मिल्टन, पारस, महानंदा, समृद्धी, मोल्टेड फर्निचर, किचनवेअर, ग्लासवेअर, गिफ्ट्स, घड्याळे, अनब्रेकेबल वस्तू. प्रोप्रायटर रफिक खान. मोबाईल नंबर 9422 39 27 39. भगवती कलेक्शन. लग्नाचा बस्ता योग्य दरात मिळतील. डायमंड हॉटेल शेजारी 7 पायरी, मेन रोड, जामसंडे देवगड. मोबाईल नंबर 7744 9606 55. फर्निचर प्लाझा. पेट्रोल पंपा शेजारी फाटकला समोर, जामसंडे देवगड. प्रोप्रायटर सुभाष कावले. मोबाईल नंबर 9594 0054 23. संदीप अनभवणे. मोबाईल नंबर 9373 05 15 70.
हॉटेल स्वरूप बिअर बार आणि परमिट रूम, एसी नॉन एसी फॅमिली रेस्टॉरंट अँड बार. प्रोप्रायटर गणेश पाळेकर. मोबाईल नंबर 9423 303581. स्वरूप निवास, तलाठी कार्यालयाजवळ, तळे बाजार, देवगड. पुन्हा एकदा चौथ्या ग्रुप सहित आम्ही येतोय. खेळो पैठणीचा अर्थातच कोकणचं नंबर 1 चॅनल कोकण साद लाईव्ह आणि दैनिक कोकण साद, त्याचसोबत त्यांनी हा कार्यक्रम आयोजित केला. श्रीकृष्ण मंदिर न्यास समिती अर्थातच जामसांडे नगरीमध्ये या कार्यक्रमाचं आयोजन करत. चौथी फेरी चौथ्या ग्रुपसाठी, तीच फेरी मॅजिक बॉक्स. बघूया स्पर्धक क्रमांक 31. वा, तुम्ही कुठे राहता? देवगड. हे फक्त वरचं नाव बदलायचं. देवगडमधील 5 देवांची नावं सांगायची. हां, देवांची सांगा, देवींची सांगा. त्यात देवीनं राग येणार परत. हां, सांगा. कोटकामतेची भगवती देवी, जामसंडेची दिरबा देवी, मिडबावची कुलस्वामिनी, त्याच्यानंतर मिडबावचा रामेश्वर ग्रामदैवत आणि मिडबावची गजबा देवी. झाले 5. अजून कुणकेश्वरचा कुंकोबा. हां, ते जवळचं म्हटलं देवस्थान कसं म्हणून सांगितलं. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे ताईंसाठी. त्यानंतर स्पर्धक क्रमांक 32. काढ. ओके आहे, व्यवस्थित सांगायचं, पूर्ण आहे. हां, ठीक आहे. माईक पाहिजे जरा. असं कसं येतो ना? कुठली गाडी आहे? TVS आहे. माझ्या नवऱ्याच्या गाडीचा नंबर आहे MH07 AP 8975. वा, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे ताईंसाठी. त्यानंतर स्पर्धक क्रमांक 33. वा, हा प्रश्न तुम्हाला मी फक्त बदलून देतो, चालेल ना? ओके. खणखणीत उखाणं घ्यायचं आहे. खणखणीत, जरा नवीन. शंकराला बोलवायचं नाही फक्त. ओके, ठीक. आधी होती आई वडिलांची ताणी आणि आता झाली आहे रविकांतरावांची राणी. आधी होती आई बाबाची ताणी, आता झाली आहे रविकांतरावांची राणी. वा, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. स्पर्धक क्रमांक 34. या. वा, तुमच्या नवऱ्याची गाडी आहे? हां, कुठली आहे? स्प्लेंडर आहे, हिरो ओके, हिरो होंडाची आहे. नंबर माहीत आहे? ओके. MH7 1131. MH7 1131. ठीक आहे, मान्य करतो, परंतु MH07 असं म्हटलं पाहिजे. ओके, जोरदार टाळ्या ताईंसाठी. त्यानंतर स्पर्धक क्रमांक 32. या. दहा गुण आहेत त्याला सर आताच्या. वा, म्हणाल की दुर्गा मातेची? चालेल ना? ठीक. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पुरवी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय देव जय देव, जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. स्पर्धक क्रमांक 36. या. वा, व्यवस्थित आणि खरी हाक मारायची. हां, थांबा जरा. ओके ओके, मी थांबायला तयार आहे, काही प्रॉब्लेम. हां, का वेळ लागतोय माहिती आहे? हां, नाही मी थांबलेलोच आहे, काही प्रॉब्लेम नाही. हां, झालं की सांगा. झालं? थांबा सोडा. अहो
ऐकलत का? एवढ्या मोठ्याने हळू कधी हाक मारतच नाही बाई. हळूच मारते. अहो ऐकलत का? हा, काय काय ऐकायचं सांगा. काय विचारायचं असेल ते. हा, मग सांगा ना, ते जेवायला बोलवतात. हा. अहो जेवायला येत आहे ना? जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे ताईसाठी. त्यानंतर पुढील स्पर्धक क्रमांक 7. जेवायला येत आहे ना, जेवायला या म्हणून सांगत नाही तुम्ही. वा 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 वा, सुंदर. तुम्हाला गणपती बाप्पा मोरया असं म्हणायचं आहे. 3 वेळा. ओके, तुम्हीच म्हणा, पण जरा मोठ्याने, आवाज खणखणीत लागला पाहिजे. गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया. थँक्यू. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. मी गणपती बाप्पा मोरयाच म्हणून सांगितलेलं. परत कसं होतं, उंदीर मामाला राग येतो थोडा. या स्पर्धक क्रमांक 38. ठीक आहे. कुठलं गाव तुमचं? देवगड. सासर? हेच माहेर? कागल. कागल. ओके. लव्ह मॅरेज की अरेंज मॅरेज? अरेंज मॅरेज. ठीक आहे. देवगडच्या ग्रामदैवत आहे, त्याचं नाव मगाशी सांगितलंय. त्याच्यामुळे एक देवगड शहरामध्ये एक प्रसिद्ध देवस्थान आहे, किंवा देवगड तालुक्यातील प्रसिद्ध देवस्थान कुठलं आहे? तालुक्यातलं सांगितलं तरी चालेल. कुणकेश्वर. जोरदार टाळ्या. घाबरताय कशाला? जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे ताईसाठी. त्यानंतर स्पर्धक क्रमांक 39. या एकच काढा. ओके, जमतील. 2 मिनिटं आहेत. 2 मिनिटं 5 नाही. बरं 3 तरी घ्या. चला तुमच्यासाठी म्हणा. 3 होणार नाही, 5च घेतली पाहिजेत. मी काही सांगेन. हां. शंकराच्या पिंडीवर बेल घालते वाकून, वीरसिंगरावांचे नाव घेते सगळ्यांचा मान राखून. रुसलेल्या राधाला कृष्ण म्हणतो हास, वीरसिंगरावांचे नाव घेते तुमच्यासाठी खास. नाही. नाव घ्या, नाव घ्या. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे त्यासाठी. खूप छान. घाबरू नका, पुढच्या फेरीमध्ये तुम्हाला खेळता येईल. या स्पर्धक क्रमांक 4. आणि एक लक्षात घ्या, बाद झालेले नाही हा कोणी. 0 गुण या फेरीमध्ये मिळाले तुम्हाला, पण पुढच्या फेरीमध्ये आणि काहीतरी मिळणार आहे तुम्हाला. ओके, स्टार्ट. ओके, लाव गाणं विद्येश. हा, स्टार्ट. वा, जोरदार टाळ्या ताईसाठी झाल्या पाहिजे. क्या बात आहे, क्या बात आहे. थँक्यू. ओके ओके, थँक्यू. बस बस बस. आणि नाचताय? आणि नाचणार का? ठीक आहे. तुमच्या ग्रुपचं नाव आहे काय? माता संत शृंगी ग्रुप. काय? नीट लक्षात ठेवा, वेगवेगळी नावं आहेत. बसा कुठेतरी. आणि शेवटचे सगळे स्पर्धक माझे लाडके या. 11 ते 41 ते शेवटपर्यंत या. तोपर्यंत स्पर्धक या ठिकाणी येतील, तोपर्यंत घेऊया छोटासा ब्रेक. पाहत राहा खेळ पैठणीचा कोकणचं नंबर चॅनल. अर्थातच कोकण 7 लाईव्ह दैनिक कोकण 7 प्रस्तुत श्रीकृष्ण मंदिर न्यास समिती जामसांडे नगरीमध्ये हा रंगतोय खेळ पैठणीचा. पुढच्या राऊंडसाठी येईल, तोपर्यंत आपण मात्र कुठेही जाऊ नका. कोकणात घराचं स्वप्न साकार करा. NA प्लॉट्स, फ्लॅट्स, बंगलोचे अनेक पर्याय. सिंधुदुर्ग, रत्नागिरी, गोवा. विल्बर्ट प्रॉपर्टीज. घर प्रत्येकाचं नातं विश्वासाचं. Guys, either you are happy, unhappy, successful, unsuccessful, satisfied, unsatisfied. There is a reason whatever you are being today. If you want to find a reason of your unhappy life, you should align with nature. You can see heavenly atmosphere here in Devgad. You can experience here and bring out a reason of your happy life. Yewa कोकण आपलोच असा.
पुन्हा येतोय अर्थातच आजच्या कार्यक्रमातील शेवटच्या ग्रुपला घेऊन. त्यांना सुद्धा तीच फेर असेल मॅजिक बॉक्स. हा कार्यक्रमच असा आहे खेळ पैठणीचा, अर्थातच कोकणचं नंबर 1 चॅनल कोकण सात लाईव्ह, दैनिक कोकण सात पुरस्कृत हा कार्यक्रम अर्थातच या जामसांडे नगरीमध्ये रंगतोय. श्रीकृष्ण मंदिर न्यास समितीच्या वतीनं हा कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. बघूया शेवटच्या फेरीतील या पहिल्या स्पर्धकापासून. स्पर्धक क्रमांक 41 या. उघडा. वा वा, परंतु तुम्हाला थोडंसं चेंज करून देतो. उखाणं घ्याल. ओके. नाव घ्या कशाला करताय गजर, अमरचं नाव घ्यायला मी आहे हजर. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे ताईंसाठी. त्यानंतर स्पर्धक क्रमांक 42 या. ओके, तुमच्यासाठी एक दुसरी ट्रॅक देतो तुम्हाला. चालेल ना? चालेल. ओके, दे म्युझिक विदेश. बाबा क्या बात आहे, क्या बात आहे. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. ओके, थँक्यू विदेश. 10 गुण. स्पर्धक क्रमांक 43 या. 43. स्पर्धक क्रमांक 43 काय आहे? वा, सोपा प्रश्न आहे. तुम्हाला द्याल उत्तर? द्याल का? म्हैस आंघोळीला गेली तर परत कशी येईल? सोपा प्रश्न आहे. काय? नीट ऐका, जरा शांतता राहा पाठीमागे. म्हैस आंघोळीला गेली, म्हैस तर ती परत कशी येईल असा प्रश्न. इकडे बघून. पाण्यातून परत येईल. समर्पक उत्तर पाहिजे. कशी येईल परत? मस पाण्यात आंघोळ करून परत येईल. कशी येईल? भिजून. कशी येईल? चालत येईल. कशी येईल? लास्ट चान्स. उड्या मारत येईल. जोरदार ट्राय झाल्या पाहिजे. तरी 10 गुण द्या. भिजून हे उत्तर बरोबर आहे. ओके, पुढील स्पर्धक क्रमांक 44. किती घाबरल्या होत्या. हां, द्या. वा, ठीक आहे. तुमच्यासाठी माहेर कुठलं तुमचं? उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये प्रसिद्ध देवस्थान आहे. प्रसिद्ध देवस्थान कुठलं? प्रश्न नीट आहे का? उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये प्रसिद्ध देवस्थान आहे कुठलं? तुळजापूरची भवानी. नीट सांगा बघा. समर्पक उत्तर पाहिजे. उत्तरापर्यंत पोहोचलाय. उत्तर समर्पक पाहिजे मात्र. तुळजापूरची आई अंबी. तुळजापूरची भवानी माता आहे. भवानी पण बरोबर आहे, पण समर्पक येत नाही बघा. नाही तर मी सांगतो उत्तर. कुलस्वामिनी. तुळजापूरची कुलस्वामिनी भवानी. बापरे, म्हणतात ते नाही. उत्तर पाहिजे मला. बरोबर आहे, उत्तर तुमचं बरोबर आहे. समर्पक येत नाही बघा. तर एकदा एक चान्स शेवटचा. ओके. तुळजापूरची कुलस्वामिनी एवढंच म्हणतात आमच्याकडे. तुमच्याकडे म्हणतात बरोबर आहे. उत्तर वेगळं आहे. त्याच्यासाठी तुम्हाला थांबावं लागते. उत्तर सांगून मोकळं करतो. कुलस्वामिनी आई तुळजा भवानी हे उत्तर पाहिजे. बरोबर ना? जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत, परंतु गुण मिळणार नाहीत. तुळजा भवानी हे खूप महत्त्वाचं होतं. या. स्पर्धक क्रमांक 45. बरोबर ना? आई तुळजा भवानीच म्हणतात ना उस्मानाबाद. हां, लावणी नृत्य आता ओके, ठीक आहे. तुम्हाला लावणी नाही, परंतु विघ्नेश देईल ते करावं लागेल. ते विघ्नेश चाहतात आणि अनिकेत. हां, जरा मोठा आवाज साऊंड. क्या आवाज आहे. जरा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे ताईंसाठी. ओके. थँक्यू. या. स्पर्धक क्रमांक 46. लहानपणी शाळेमध्ये नाचलेलात का? नाही, त्याला उत्तर द्यावं लागणार आता. तो पाठून ओढतोय ना तुम्हाला त्याला. हां, द्या. वा, सुंदर आहे. उखाण. आरतीच्या ताटात अगरबत्तीचा पुडा, सचिन रावांच्या नावाने भरला मी सौभाग्याचा चुडा. वा, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. आई देवीच्या चरणी एकच प्रार्थना, आपल्याला अखंड सौभाग्य लाभो. स्पर्धक क्रमांक 47.
वा, वेड्याची भूमिका करायची. कराल? वेड व्हायचं आहे, वेड पूर्णपणे. तर वेगळी करा काहीतरी. हा, स्टार्ट. थांबा थांबा थांबा. बस बस बस. लगेच लगेच द्या. 10 गुण लगेच देऊन टाका. बाकी नाही, आम्हाला वेडं करेल. या, स्पर्धक क्रमांक 48. लगेच 10 गुण देऊन टाकले. पुढे. वा वा वा, हे पण आहे. हां, चला स्टार्ट. हा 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 हा. या, स्पर्धक क्रमांक 49. या. जामसांडे नगरीमध्ये काहीतरी वेगळं अनुभवायला मिळालं आम्हाला, खरोखर. द्या ना, बघूया का. हा, इकडे ना. वा वा वा, तुमच्यासाठी पण आहे, परंतु वेगळं काहीतरी घ्या. उखाणा. 2 जीवांचे मिलन जणू शतजन्माच्या गाठी, 2 मिलांचे जीवन जणू शतजन्माच्या गाठी. विभवरावांचं नाव घेते खास तुमच्या आग्रहासाठी. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. पुढील स्पर्धक. द्या. सोपा प्रश्न आहे. रिक्षेने जाता कधी? रिक्षेने? रिक्षेने. ओके, रिक्षेला चाकं किती असतात एवढंच सांगायचं आहे. विचार करून बघा, रिक्षेला चाकं किती असतात? 3. लास्ट चान्स. रिक्षेला चाकं किती असतात? ऑटो रिक्षा ना. ऑटो रिक्षेला. प्रश्न नीट आहे का? ऑटो रिक्षेला चाकं किती असतात? ओके, किती? 3. नाही. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे ताईसाठी. 0 गुण. रिक्षेला चाकं असतात. थोडं उत्तर 4. या, स्पर्धक क्रमांक 51. मी चालतात किती ते विचारलेलं नाही. प्रश्न नीट ऐकायचा. द्या. वा वा वा, 2 उखाणी घ्यायचेत. हो. उखाणा घेते आशीर्वाद असावा, संतोष रावांचा सहवास मला आयुष्यभर लाभावा. महादेवाच्या पिंडेवर बेल वाहते वाकून, संतोष रावांचं नाव घेते तुमचा मान राखून. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. आणि शेवटची स्पर्धक क्रमांक 52. या कार्यक्रमातील शेवटची स्पर्धक या राऊंडची. ओके, कराल ना? दे विद्येश म्युझिक. कॅटॉक आहे. लास्ट स्पर्धक जरा व्यवस्थित दे आणि जरा दणकेबाज. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. वा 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 वा, क्या बात आहे. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. अशाच दुसऱ्या फेरीसाठी पुन्हा एकदा मी येणार खेळ पैठणीचा. तोपर्यंत आपण कुठेही जाऊ नका. अर्थातच कोकणचं नंबर 1 चॅनल कोकण साद लाईव्ह आणि दैनिक कोकण साद प्रस्तुत श्रीकृष्ण मंदिर न्यास समिती जामसांडे श्रीकृष्णनगरमध्ये हा खेळ आम्ही मांडलेला आहे. खेळ पैठणीचा जे प्रायोजक आहेत विल्बल प्रॉपर्टीज आणि सहप्रायोजक आहेत अर्थातच कॅमलिन. दुसऱ्या फेरीसाठी येतोय आपण, मात्र कुठेही जाऊ नका. हॉटेल संतोषी AC फॅमिली रेस्टॉरंट, देवगड बस स्टँड समोर. नाश्ता, साऊथ इंडियन डिशेस, पंजाबी मालवणी जेवण. प्रोप्रायटर निवृत्ती उर्फ भुवातारी. मोबाईल नंबर 9421 145424. पार्कर कोल्ड ड्रिंक्स अँड केक शॉप. प्रोप्रायटर योगेश पारकर, तळे बाजार देवगड. मोबाईल नंबर 7350 49 99 11. खान प्लास्टिक फर्निचर शॉपी नीलकमल, सेलो, मिल्टन, पारस, महानंदा, समृद्धी, मोल्टेड फर्निचर, किचनवेअर, ग्लासवेअर, गिफ्ट्स, घड्याळे, अनब्रेकेबल वस्तू. प्रोप्रायटर रफिक खान. मोबाईल नंबर 9422 39 27 39. भगवती कलेक्शन, लग्नाचा बस्ता योग्य दरात मिळतील. डायमंड हॉटेल शेजारी 7 पायरी, मेन रोड, जामसंडे देवगड. मोबाईल नंबर 7744 96 06 55. तर पुन्हा एकदा येतोय दुसऱ्या फेरीसाठी. या फेरीचं नाव आहे स्ट्रॉ माळणे फेरी. खेळ पैठणीचा जामसांडे नगरीमध्ये सुरू आहे. श्रीकृष्ण मंदिर न्यास समिती आणि कोकणचं नंबर 1 चॅनल कोकण साद लाईव्ह आणि दैनिक कोकण साद प्रस्तुत हा कार्यक्रम. या ठिकाणी सगळं बघूया कोण होते विजेते. अगदी काही मिनिटामध्ये, काही तासामध्ये आपल्याला कळेल की
कोण होणार या वर्षीची ही पैठणी विजेती, जिला मिळणार आहे विल्वर प्रॉपर्टीज आणि कॅम्लिन यांच्याकडून एक आकर्षक पारितोषिकं मिळणार आहेत. बघूया कोण होतोय. दुसऱ्या फेरीसाठी येतोय मी या ग्रुप समवेत, अर्थातच अंबे माते की जय या ग्रुप समवेत स्ट्रॉमाने दे ट्रान्स म्युझिक. थोडे थोडे ठेवत जा, एकदाच ठेवजे संपूर्ण, थोडे थोडे ठेव. हां विदेश म्युझिक ट्रान्स ठेव, कुठले पण ठेवत जा काय. आणि जरा स्ट्रॉंग ठेव, जरा अशी म्हणजे बेस आला पाहिजे. जोरदार ट्राय झाल्या पाहिजेत, जोरदार ट्राय. कोणासाठी कोणासाठी झाल्या पाहिजेत? विद्देश आणि अनिकेतसाठी, कारण ते तिथून ऑपरेट करतायत, आम्ही फक्त निमित्त करणार. जोरदार ट्राय, जोरदार ट्राय. ट्राय कमी पडता का म्हणे स्ट्रॉंग आणि हा खाली ठेवा, दे ना खाली ठेवा, खाली ठेवा, खाली ठेवा. बदलून नाही मी ना मिळणार आणि तुम्हाला देत जाणार, काळजी करू नका. ठेवा खाली, खाली ठेवा. रेडी? सांगतो तुम्हाला नियम आणि अटी लक्षात घ्या. एका वेळी एकच स्ट्रॉ मारायचा आहे. किती? एका वेळी किती मारायचे? एकाच हाताचा वापर करायचा, डाव्या करा किंवा उजव्या करा. दुसऱ्या हाताचा वापर सपोर्टसाठी करू शकतो, लक्षात घ्या. दुसऱ्या हाताचा वापर सपोर्टिंगसाठी करू शकतो. समजा उजव्या हाताने मारत असाल तर डाव्या हाताचा वापर सपोर्टिंगसाठी करू शकतो. दोन्ही हाताने मारायचे नाही. तुम्ही अगदी निसंकोच निस्वार्थी यांच्यावर लक्ष ठेवायचं आहे, नाही तर ही माझी दुश्मन आहे, थांब तुला बघते. हां काय बघणार? एका वेळी एकच हातात काय बघायचे आहेत. दुसऱ्या हाताचा वापर त्यांना मी पकडण्यासाठी सांगितलेला आहे. कुठे माळायचे स्ट्रॉ? कुठे? केसातच. पण कुठे? डोकीवरती माळा, आंबाड्यात माळा किंवा कुठेही माळा, पण अडकलेले जे आहेत जे अडकणार केसामध्ये तेवढेच आम्ही धरणार. ओके? किती मिनिटात माळायचे आहेत? 1 मिनिटात. किती? 1 मिनिटात. तुमचा टायमिंग सुरू होईल. थांबा, ठेवा खाली, ठेवा खाली. रेडी? आता स्टार्ट. एका वेळी एकच माळायचा खेळ पैठणीचा जामसांडे नगरीमध्ये रंगतोय. जरा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. 1 मिनिटामध्ये किती स्ट्रॉ मारणार? एका हातानेच माळायचा आहे, दुसऱ्या हाताचा सपोर्ट घेऊ शकता आणि तुम्ही पाठी लक्ष. वा वा वा, फुलं माळणं सोपं असतं. आज जामसांड्यामध्ये स्ट्रॉ मारले जातात. क्या बात आहे भाई. आमच्या वरदकर मॅडम, आमच्या संपादकीय मॅडम आहेत, या ठिकाणी उपस्थित आहेत. नेहमीच आपण फुलं माळतो, यावेळी स्ट्रॉ मारायचं. एका वेळी एकच स्ट्रॉ मारल्यानंतर ॲज अ अँकर म्हणून मी तुम्हाला सजेशन देतो, हसू नका मात्र स्टॉप झाल्यावर. ओके? जोरदार टाळ्या का कमी पडताय? वा वा वा, क्या बात आहे, क्या बात आहे. एका वेळी एकच. थांबा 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 थांबा. चला मोजा, इथून स्टार्ट करायची मोजायची. मोजा पटपट आणि मला सांगायचे. हो, हात सोडा, हात सोडा. हां मोजा. मोजा, काढून मोजले तरी चालतील आणि मला सांगितल्याशिवाय विसरायचे नाही. यांचे फोटो काढून घे. बघितलेले स्ट्रॉ मारताना कधी? ओके. स्पर्धक क्रमांक 1 किती? 28, 28. स्पर्धक क्रमांक 1 28. स्पर्धक क्रमांक 2 21, 21. जरा म्युझिक कमी कर. 21. स्पर्धक क्रमांक 3 22, 22. स्पर्धक क्रमांक 4 29, 29. स्पर्धक क्रमांक 5 15. स्पर्धक क्रमांक 6 14. स्पर्धक क्रमांक 7 19, 19. स्पर्धक क्रमांक 8 काय स्ट्रॉ मारत की मस्करी केली? 41, 41. स्पर्धक क्रमांक 9 23. स्पर्धक क्रमांक 10 23, 23, 23. ओके सर? सर ओके? ओके. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. आता तुम्ही बसायचं, तुम्ही उभं राहायचं. बसा. स्ट्रॉ खाली ठेवा.
बसा व्यवस्थित. 11, 12, 13 लाईनमध्ये बस. ओके रेडी. जरा लांब लांब राहा, लांब राहा. तुम्ही पाठीमागे लांब राहा. त्यांनी सुद्धा निस्वार्थी तुमची मदत केलेली, तुम्ही पण निस्वार्थी करायची. राग काढायचा काढणार नाही, मी मजाच टाक. रेडी. रेडी. एका हातानेच माळायचा, एका वेळी एकच माळायचा. दुसऱ्या हाताचा सपोर्ट घेतला तर चालेल, पण दोन्ही हाताने. हां रेडी. तुमचा टायमिंग सुरू होतोय आता. स्टार्ट. एका वेळी एकच. तर या खेळ पैठणी कार्यक्रमामध्ये जामसांडे मरंगीमध्ये रंगलेला आहे. ज्या कार्यक्रमाचे प्रायोजक आहेत विल्बर प्रॉपर्टी, सहप्रायोजक आहेत कॅमलिन. आणि हा कार्यक्रम अर्थातच कोकणचं नंबर 1 चॅनल कोकणसाद लाईव्ह आणि दैनिक कोकणसादच्या वतीनं हा कार्यक्रम प्रस्तुत आहे. तर आयोजित यांची आमची सौजन्य आहे अर्थातच श्रीकृष्ण मंदिर न्यास समिती, श्रीकृष्ण नगर जामसांडे. बघूया कोणाच्या घरामध्ये जातं हे महाराष्ट्राचं महावस्त्र पैठणी. कारण महाराष्ट्राचं महावस्त्र अगदी गुजरातपर्यंत जाऊन पोचलंय. 2004 साली चालू झालेला हा कार्यक्रम कोणी केला तुम्हाला माहीत आहे. तो कार्यक्रम आज गल्लोगल्ली घराघरात पोचलेला आहे. बघूया एका मिनिटामध्ये किती स्ट्रॉ मारतील. क्या बात है, क्या बात है. थांबा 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 थांबा. ओके काढा. मोजा व्यवस्थित मोजा याच्या. हां आणि सांगायचं मला इथून सांगा. ठीक आहे. स्पर्धक क्रमांक 20. हां सर उलटं सांगतोय चालेल ना. स्पर्धक क्रमांक 20 किती 10 गुण. स्पर्धक क्रमांक 19 19 किती 29 29. स्पर्धक क्रमांक 18 हां 26. स्पर्धक क्रमांक 17 हां 24 24. स्पर्धक क्रमांक 16 32 32. स्पर्धक क्रमांक 15 हां 31 31. स्पर्धक क्रमांक 14 24 24. स्पर्धक क्रमांक 13 24 24. स्पर्धक क्रमांक 12 23 23. आणि स्पर्धक क्रमांक 11 बाबा 42. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. 42 जणांसाठी. ओके आता एकत्र स्ट्रॉ ठेवा तिथे आणि तुम्ही आपापल्या ठिकाणी बसा. ग्रुपचं नाव लक्षात आहे ना. ओके चला आता अंबाबाई ग्रुप आणि सप्तशृंगी ग्रुप या. अंबाबाई या बसा. सप्तशृंगी ग्रुपने उभं राहायचं आहे. म्युझिक ट्रान्स चालू ठेवा. अंबाबाई ग्रुप बसा पटकन आणि सप्तशृंगी ग्रुप त्यांच्या पाठीमागे उभं राहायचं. रेडी. ओके सप्तशृंगी ग्रुपने बसायचं आहे. अंबाबाईतले एक जरी बसली किंवा हां अंबाबाई ग्रुपने बसायचं आहे. सप्तशृंगी ग्रुपने त्याच्या पाठी उभं राहायचं आहे. सप्तशृंगी ग्रुपची अंबाबाईमध्ये बसली फेल. रेडी रेडी. ओके एका वेळी एकच स्ट्रॉ माळायचा. दुसऱ्या हाताचा सपोर्ट घ्यायचा. हां केसामध्ये माळा, वेणीमध्ये माळा, डोक्यावरती माळा, कुठेही माळा. रेडी. तुम्ही रेडी. तुम्ही का केस सरळ करता आधी, तुम्हाला नंतर करायचे आहेत. ओके रेडी रेडी. तुमचा टायमिंग सुरू होतोय आता. स्टार्ट. म्युझिक ठेव जरा. जरा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे ताईसाठी. जोरदार टाळ्या. जोरदार टाळ्या का कमी पडत आहे तुमच्यासाठी त्यांनी वाजवलेलं. तुम्ही पण वाजवायला पाहिजे. वाजवा जरा जोरदार. सप्तशृंगी ग्रुप वा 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 क्या बात आहे. एका वेळी एकच. दुसऱ्या हाताचा सपोर्ट घेऊ शकता सांगितलेलं. सपोर्टला चालतं परंतु हात सोडल्यानंतर जे राहणार केसामध्ये तेवढेच आम्ही मोज.
आणि टेकवा जमिनीला मान. मावून दे मावून दे, ते कसे पण मावून दे. एका वेळी एकच माळतात का लक्ष ठेवा. केरळ पैठणीचा अगदी काही वेळामध्ये तुम्हाला कळणार हे महाराष्ट्राचं महावस्त्र जे विल्बर प्रॉपर्टीज आणि अर्थातच कॅम्लिनच्या वतीनं ही महाबळी कोणाच्या घरामध्ये जाणार या वर्षीची जामसांडे नगरीची अगदी काही वेळातच आपल्या समोर आहे. आणि म्हणून पाहत राहा खेळ पैठणीचा. एका वेळी एकच माझं लक्ष आहे. थांबा थांबा थांबा, हात सोडा. हा आता आली पंचायत. मोजा. ओके जरा पटपट मोजा. हां मोजा पटपट. स्पर्धक क्रमांक 21 किती? जरा टाळ्या वाजवा. किती? मूर्ती लहान पण कीर्ती महान. मॅडम लव्ह मॅरेज की अरेंज मॅरेज? लव्ह मॅरेज. 19 वर्षाचा अनुभव आहे, परफेक्ट ओळखतो आपण. हां किती? स्पर्धक क्रमांक 21 किती? 37 37. स्पर्धक क्रमांक 22 32 तुमचाच नंबर आहे की? हो. स्पर्धक क्रमांक 22 32. स्पर्धक क्रमांक 23 19 19. स्पर्धक क्रमांक 24 31 31. स्पर्धक क्रमांक 25 किती? ते ठरून आलेला दोघांनी. 31. स्पर्धक क्रमांक 26 38 38. स्पर्धक क्रमांक 27 29 29. स्पर्धक क्रमांक 28 23 23. स्पर्धक क्रमांक 29 किती? 34. आणि स्पर्धक क्रमांक 30 किती? 36. वा वा वा. 36. अनाऊन्समेंट मस्त केली ना मग. तुम्ही त्यांच्या पाठीमागे उभे राहा. तुम्ही बसा. सप्तशृंगी ग्रुप बसा. वा रेडी? कुठे मारणार? केसामध्ये, डोकीवर, आंबाड्यात, वेणीत, कुठे पण. हा अडकणार ते आम्ही धरणार. रेडी? तुमचा टायमिंग सुरू होतोय आता. स्टार्ट. एका वेळी एकच माळायचं. दुसऱ्या हाताचा सपोर्ट केला तर चालेल. हात सोडून जेवढे राहणार तेवढेच आम्ही मोजणार. आजपर्यंत आपण स्ट्रॉचा उपयोग कशासाठी करत होतो? कशासाठी करत होतो? पाठीमागे स्ट्रॉचा उपयोग कशासाठी करत होतो? हां कशासाठी? हां आता कशासाठी करतो? वा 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 क्या बात आहे. एका वेळी एकच मारायचा. एका वेळी एकच. एकूण 3 पारितोषिक आपल्याला मिळणार आहेत. पहिली आहे महापैठणी, दुसरी आहे सेमी पैठणी आणि तिसरी आहे पैठणी. अशी 3 पारितोषिकं मिळणार आहेत. ज्याचे प्रायोजक आहेत विल्बर प्रॉपर्टी, सहप्रायोजक आहेत कॅम्लिन. बघूया कोणाच्या घरामध्ये जातं महाराष्ट्राचं महावस्त्र या जामसांडे नगरीमध्ये. अगदी काही वेळात एक 10-15 मिनिटात गए कोणाच्या घरी गेलं हे महावस्त्र. थांबा थांबा, हात सोडा. हात सोडा मॅडम. थांबा मॅडम. थांबा मॅडम. थांबा. 22 नंबर. थांबा. हात सोडा. आता का मोजा. मोजा मग. आता मग ओके मोजा. गुणफलक आपल्यासमोर. एकही स्पर्धकाला आम्ही बाद करणार नाही. आम्ही दिलेला आहे शब्द तुम्हाला. परंतु पॉईंट टेबलप्रमाणे 3 पारितोषिकं आम्हाला काढून द्यावी लागतील जे आपल्या समोर आहे. कोणाच्या घरामध्ये जाणार हे महाराष्ट्राचं महावस्त्र काय? 15 मिनिटामध्ये. हां किती? स्पर्धक क्रमांक 31 किती? 34. सर व्यवस्थित. स्पर्धक क्रमांक 32 34. स्पर्धक क्रमांक 33 38 38. स्पर्धक क्रमांक 34 20. स्पर्धक क्रमांक 35 29. स्पर्धक क्रमांक 36 25.
स्पर्धक क्रमांक 37 23, स्पर्धक क्रमांक 38 34, स्पर्धक क्रमांक 39 35, स्पर्धक क्रमांक 40 हा 35. इथे ना काहीतरी आहे या जाग्यामध्ये, पहिल्या फेरीपासून बघतोय. ओके, तुम्ही तसेच उभं राहायचं. तुम्ही आपापल्या जागी जाऊन बसा. तुम्ही तसेच उभे राहा. या शेवटचे माझा लाडका ग्रुप, तुळजा भवानी ग्रुप. या तुम्ही तसंच उभं राहा. स्ट्रॉ ठेवा फक्त बसून. नंबर प्रमाणे वा. सरका इकडे. 41 सरका इकडे. या 42 43. कुठे गेली 43? हाय. सरका इकडे. 44 45 46. सरका इकडे. सरका. 47. बसा खाली. 48 खाली बसा. 49 खाली बसा. 50 खाली बसा. ओके. 51 इथे बसा. 52 तिथे बस. तुमच्यासाठी स्पेशल जागा. 52. उमेश स्ट्रॉ कुठे? रेडी. तुमचा टायमिंग सुरू होतोय. सांगणार. रेडी. एका वेळी एकच म्हणा. ओके. तुमचा टायमिंग सुरू होतोय आता. स्टार्ट. एका वेळी एक माळतात का बघा. तुम्ही लक्ष ठेवा हां. आणि ह्यांचे स्ट्रॉंग मारल्यानंतर फोटो काढून घ्या. असाच एक कार्यक्रम चालू होता घासार्डे गावामध्ये. महापैठणीचा सोहळा होता. रात्रीचा कार्यक्रम होता. असाच स्ट्रॉचा खेळ चाललेला आमचा. आणि समोर एकाचा नवरा बसलेला खाली, स्टेजच्या खाली, व्यासपीठाच्या खाली. असाच स्ट्रॉचा माझा खेळ होता आणि तो खेळून झाला.
नाशिकची प्रसिद्ध मिसळ. वा वा क्या बात आहे. ठीक आहे, तर अशाच शेवटच्या फेरीसाठी आम्ही येतोय खेळ पैठणीचा. तोपर्यंत आपण मात्र कुठे जाऊ नका, कारण चालू आहे या दामसांडे श्रीकृष्ण नगरीमध्ये खेळ पैठणीचा. अर्थातच कोकणचं नंबर 1 चॅनल कोकण सात लाईव्ह आणि दैनिक कोकण सात प्रस्तुत श्रीकृष्ण मंदिर न्यास समितीच्या वतीने या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. खेळ पैठणीचा महाराष्ट्राचं महावस्त्र कोणाच्या घरामध्ये जाणार ती काही मिनिटात शेवटच्या फेरीसाठी पुन्हा येतोय. तोपर्यंत आपण कुठेही जाऊ नका. कोकणात घराचं स्वप्न साकार करा. NA प्लॉट्स, फ्लॅट्स, बंगलोचे अनेक पर्याय. सिंधुदुर्ग, रत्नागिरी, गोवा. विल्बर्ट प्रॉपर्टीज. घर प्रत्येकाचं नातं विश्वासाचं. Guys, either you are happy, unhappy, successful, unsuccessful, satisfied, unsatisfied. There is a reason whatever you are being today. If you want to find a reason of your unhappy life, you should align with nature. You can see heavenly atmosphere here in Devgarh. You can experience here and bring out a reason of your happy life. Yewa कोकण आपलोच असा. तर शेवटच्या फेरीसाठी येतोय पुन्हा एकदा जामसांडे श्रीकृष्ण नगरीमधील ही महापैठणी. महाराष्ट्राचं महावस्त्र कोणाच्या घरामध्ये जाणार या शेवटच्या फेरीवर सगळं डिपेंड आहे. बघूया कोणाच्या घरामध्ये हे महाराष्ट्राचं महावस्त्र जातं. खेळ पैठणीचा अर्थातच कोकणचं नंबर 1 चॅनल कोकण सात लाईव्ह आणि दैनिक कोकण सात प्रस्तुत श्रीकृष्ण मंदिर न्यास समिती आयोजित खेळ पैठणीचा महाराष्ट्राचं महावस्त्र. तिसरी आणि शेवटचा राऊंड बॉल बादलीमध्ये टाकणे. बघूया किती चेंडू टाकू शकतात याच्यावर सगळं निर्भय करेल. एका चेंडूला आहेत तर 10 गुण. किती चेंडूमध्ये किती एका मिनिटामध्ये किती चेंडू टाकतील त्यावर महापैठणी कोणाकडे जाणार हे नक्की आहे. बघूया. नक्की अंबे माते रेडी काय बोला. अंबे माते की, अंबे माते की. दे त्यांना बकेट एक एक उमेश, त्यांच्या हातात दे एक एक बकेट. हे इथेच फक्त बकेट नाही. हां इथे कोण आहे मॅडम, तुम्ही रिकामी या. मला रिकामीच या. खुर्ची घेऊन या, खुर्ची सकट या. या लवकर या. बकेट तुमचं काहीतरी त्याच्यामध्ये ओळख जर पाहिजे असेल तुम्हाला तर काहीतरी टाका. रुमाल टाका. सोन्याची कंगण टाकू नका, राहिली तर तिथेच राहील. परत आम्हाला डोक्याला ताप. हां तुम्हाला काही एक नंबर आहे म्हणजे कॉर्नर टाकलात तरी चालेल, काही प्रॉब्लेम नाही. रेडी. हां घे पिशवी. तुझ्यासाठी मस्त काम आणलं आहे बघ शोधून. बस खुर्चीवर बस. हां व्यवस्थित. आणि ही पिशवी मांडीवर घे. ओके. 15 वर्ष माझ्याबरोबर आहे पिशवी. हां त्या फाडणार 100%, पण फाडायला द्यायचं नाही. नाव काय तुझं? तन्वी. तन्वी एकच नाव आहे पूर्ण? तन्वी सुधीर गाडी. बाबा कुठे राहते? जामसंडे. जामसंडे. ओके. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे तन्वीसाठी. ठेवा खाली बकेट. ठेवा पाटी ठेवा. पुढे ठेवलात म्हणजे जास्त नाही. लाईनमध्ये ठेवा. ठेवा लाईनमध्ये. तुम्ही पाटी का ठेवल्या? एका लाईनमध्ये ठेवा. बघा अजूनही ऐकले पुढेपर्यंत. थांबा तिथेच. हां रेडी. आता अशा उभ्या आहेत. स्टार्ट म्हटलं की धावत जायचा. एका वेळी एकच चेंडू आणायचा. किती आणायचा एका वेळी? एकच. परंतु आणताना जर असा ठेवला तर चालेल, म्हणजे इकडे तोंड असा ठेवला तर चालेल. दुसऱ्याच्या टोपलीत टाकला, दुसऱ्याच्या परड्यात काहीतरी टाकलं, कोणाचं होतं? शेजारणीचं. मग तू त्याला गुण मिळणार. हां रेडी. आमचा दुर्गा माते की जय. या सांगतो काय ते. दुर्गा माते की जय. कुठे गेले? हां या इथे उभे राहा यांच्या पाठी. एका वेळी एकच चेंडू आणतात काय बघायच्या. हां रेडी. तुमचा टायमिंग सुरू होतोय. सावकाश धावा, थोडंसं स्लीपर आहे. हां सरका बच्चे कंपनी जरा लांब लांब राहा. रेडी. एका वेळी एकच चेंडू आणायचा. तिथे जाऊन भांडणं करायची नाहीत. चेंडू जो असा टाकला आणि तो बकेटमध्ये जर नाही गेला तर गुण मिळणार नाही. हां सगळं बाकी तुमच्यासाठी फ्री. ठेवलात तरी चालेल. हां ठेवायचा. ठेवलात तर तो राहणार, टाकलात तर राहणार नाही. ओके रेडी. तुमचा टायमिंग. थांबा. बच्चे कंपनी सरका पाठी. फुटबॉल करतील तुमचं. हां सावकाश धावा, थोडंसं स्लीपर आहे असं मला वाटतं. रेडी. तुमचा टायमिंग सुरू होतोय. बोला अंबे माते की. स्टार्ट.
दे ना म्युझिक विदेश. एका वेळी एकच दे ना ट्रान्स. एका वेळी एकच आणायचं आणि तुम्ही बघा
स्पर्धक कुठे आहे? पुढे. स्पर्धक क्रमांक 11, 6 गुण, 6 होय ना. स्पर्धक क्रमांक 12, 10 गुण, 10. स्पर्धक क्रमांक 13, 11, 11. स्पर्धक क्रमांक 14, 12, 1 2. स्पर्धक क्रमांक 15, 9, 0 9. स्पर्धक क्रमांक 16, 1 2. स्पर्धक क्रमांक 17, 8, 0 8. स्पर्धक क्रमांक 18, 10, 1 0. स्पर्धक क्रमांक 19, 9, 0 9. स्पर्धक क्रमांक 20, 9. इथे काहीतरी आहेच पहिल्यापासून, त्या स्ट्रॉमध्ये पण तसंच होतं. थांबा, ठीक आहे. चला पुढचा ग्रुप या. तुम्ही थांबा, जागेवर जाऊन बसा. जा. पुढील ग्रुप कुठला? कुठला ग्रुप? या पटपट. अंबाबाई ग्रुप, सप्तशृंगी ग्रुप या. शेवटचा राऊंड आहे आणि याची होईल टोटल. जो राहील प्रथम क्रमांकावर त्याला मिळणार महापैठणी. जो राहील द्वितीय क्रमांकावर ज्याला मिळणार सेमी पैठणी. जो राहील तृतीय क्रमांकावर त्याला मिळणार पैठणी. प्रायोजक आमचे आहेत अर्थातच विल्वल प्रॉपर्टीज आणि सहप्रायोजक आहेत कॅमलिन. कोकण 7 लाईव्ह, कोकणचा नंबर 1 चॅनल आणि दैनिक कोकण 7 प्रस्तुत खेळ पैठणीचा श्रीकृष्ण मंदिर न्यास समिती जामसांडे नगरीमध्ये या राऊंडने सुरू होतोय. हां, इथपर्यंत हा ना, अजून पुढे इथपर्यंत हा ना. घ्या पार्टी, घ्या पार्टी, घ्या पार्टी, घ्या घ्या पार्टी, घ्या. अजून एक बकेट पुढे ठेवलं म्हणून काय होत नाही, लक्षात घ्या. धावून आणायचं महत्त्वाचं असतं. सरका पाटी, मॅडम सरका. 21 नंबर. मूर्ती लहान पण कीर्ती महान. सरका. ओके, रेडी. एका वेळी एकच आणायचा. हां, तुमचा टायमिंग सुरू होतोय. रेडी, तुमचा टायमिंग सुरू होतोय. चला पाटी, आता स्टार्ट. दे म्युझिक.
येणार होतो हां. चला तुम्ही पाठी उभे राहा, कोरडी खाली ठेवा. आणि शेवटचा ग्रुप राहा इथे. चला लास्ट ग्रुप आई तुळजाभवानी. चला फास्ट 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 फास्ट. शेवटचा ग्रुप चला पटपट. चला राहा पटपट. 51 इकडे राहायचं, 51 नंबर इकडे आणि 52 नंबर इकडे. 51 नंबर इकडे आणि 52 नंबर इकडे, अशा रीतीने राहा. कोकणात घराचं स्वप्न साकार करा. एन ए प्लॉट्स, फ्लॅट्स, बंगलोचे अनेक पर्याय. सिंधुदुर्ग, रत्नागिरी, गोवा. विल्बर्ट प्रॉपर्टीज. घर प्रत्येकाचं, नातं विश्वासाचं. रेडी? 51 कुठे आहे? 51 इकडे राहा. ओके जरा पाठी तिकडे, म्हणजे इथे नव्हे, पाठी त्यांच्या लाईनमध्ये राहा. हां जरा इकडे इकडे सारखा, घाई करू नका. 52 तुमचं घ्या ना तुम्ही. 51 52 सोडून सगळ्यांनी. मला कळणार नाही का सांगा, 2 जास्त आहेत. ओके ना. 51 ते 51 नंबर कोण? ओके 41 नंबर कोण? बास्केट घ्या. ओके तुमचं आहे ना ते. ओके इकडे कोण लास्ट? 50. ओके 52 तिथे थांबायचं, 51 तिथे थांबायचं. तुमचे चेंडू आणून तुम्ही तिथे ठेवायचे आपण ठेवायचे प्रामाणिकपणे ठेवायच्या. ओके रेडी? ठेवायच्या मॅडम, टाकायचे नाहीत, रद्द करणार. तुमच्या दोघांवर माझा प्रॉपरली लक्ष राहणार. दिदू ये इकडे. एका वेळी एकच चेंडू आणायचा. पाठीमागे आहेत का सगळे? मॅडम तुम्ही रेडी आहे की त्यांना ठेवू? तुम्ही इकडे या. नको नको बॉक्स नको नको ठेवू बॉक्स. इकडे या तुम्ही, इकडे या. ओके तुम्ही यांच्या चेंडूवर फक्त लक्ष ठेवाय. ओके तुम्ही पलीकडे जावा. मॅडम 51 नंबरकडे या. हिच्या चेंडूवर लक्ष ठेवा. ती तिथे ठेवते का तेवढे तुमच्या हातामध्ये घेतले तरी चालतील. तुमच्या हातामध्ये घेतले तरी चालतील. ओके तुमचा टायमिंग सुरू होतोय आता. स्टार्ट. दे ना म्युझिक. हां म्युझिक दे. एका वेळी एकच. इथे चेंडू ठेवला तर हातात घेत. हां तिथे ठेव. लक्ष ठेवा फक्त. नको लक्ष ठेवा. ए बाबा नेशील तर वजा होईल चेंडू. मॅडम लक्ष ठेवा. 51 नंबरचा लक्ष ठेवा. चला पटपट. काही अवधी शिल्लक. शेवटचा राऊंड कोणाच्या घरामध्ये जाणार? महाराष्ट्राचं महावस्त्र ई महापैठणी. प्रायोजक आहेत विल्बर्ट प्रॉपर्टी, सहप्रायोजक कॅमलिन. कोकणचं नंबर 1 चॅनल ज्याचे सबस्क्राईब 3 लाखापेक्षाही अधिक. फेसबुकवर 1.5 ते 2 लाखापेक्षाही अधिक असं कोकणचं नंबर 1 चॅनल कोकण साद लाईव्ह आणि दैनिक कोकण साद प्रस्तुत श्रीकृष्ण न्याय समिती मंदिर, श्रीकृष्णनगर, जामसांडे, देवगड. हा खेळ आम्ही मांडला, खेळ पैठणीचा. प्रायोजक विल्बर्ट प्रॉपर्टी, सहप्रायोजक कॅमलिन. आता तिला उचला, तन्वीला उचलून न्या. आता जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. चला मोजा. आपापल्या जागी उभे राहा. आपापल्या जागी उभे राहा. ओके आपापल्या जागी उभे राहा व्यवस्थित. स्पर्धक पुढे, मोजणारे पाठ. पहिले हिचे मोजा मग तिचे. ओके सुंदर. नाव काय तुमचं? शर्मिला वीरसिंग पावरा. शर्मिला वीरसिंग पावरा. वा वा. कुठे माहेर कुठे? शिरगाव. आणि सासर? नंदुरबार. नंदुरबार. वा वा सुंदर. तुमचं भार खूप कमी झाला ना. चला स्पर्धक क्रमांक 41. किती? 41. स्पर्धक क्रमांक 41 808. स्पर्धक क्रमांक 42 मोजायचे आहेत. वा वा वा. हां 808. स्पर्धक क्रमांक 43 7. स्पर्धक क्रमांक 44 आतमधलेच मोजले ना. 808. स्पर्धक क्रमांक 45. हां वा वा वा. युवा जनरेशन. ठीक आहे. स्पर्धक क्रमांक किती आहेत? 11.
स्पर्धक क्रमांक 45 11, स्पर्धक क्रमांक 46 10, स्पर्धक क्रमांक 47 8, स्पर्धक क्रमांक 48 9 09, स्पर्धक क्रमांक 49 11, स्पर्धक क्रमांक 50 8, स्पर्धक क्रमांक 50 8, स्पर्धक क्रमांक 51 किती पाठीमागे टच कर जरा 9, स्पर्धक क्रमांक 51 9 आणि स्पर्धक क्रमांक 52 8. कोणाकडे जाणार हे महाराष्ट्राचं महावस्त्र या श्रीकृष्ण जामसांडे नगरीमधील काही वेळातच आपल्या समोर येईल. तोपर्यंत आपण कुठेही जाऊ नका. आम्ही हे गेलो आणि हे आलो, तोपर्यंत आपण मात्र कुठेही जाऊ नका. पाहत रहा कोकणचं नंबर 1 चॅनल कोकण 7 लाईव्ह आणि दैनिक कोकण 7 प्रस्तुत श्रीकृष्ण मंदिर न्यास समिती श्रीकृष्णनगर जामसांडे आयोजित हा खेळ पैठणीचा कोणाला मिळणार ही महापैठणी, ज्याचे प्रायोजक आहेत विल्बर प्रॉपर्टीज, सहप्रायोजक आहेत कॅमलिन. कोणाला मिळणार सेमी पैठणी, कोणाला मिळणार पैठणी, अशी 3 बक्षिसं 3 पारितोषिकं आज कोणाच्या घरामध्ये जाणार अगदी काही वेळातच. हे ऐकण्यासाठी मात्र आपण कुठेही जाऊ नका. फक्त पाहत राहा हा खेळ पैठणीचा. फर्निचर प्लाझा, पेट्रोल पंपा शेजारी फाटक क्लास समोर जामसंडे देवगड. प्रोप्रायटर सुभाष कावले. मोबाईल नंबर 9594 005423. संदीप अनभवणे. मोबाईल नंबर 9373 05 1570. हॉटेल स्वरूप बिअर बार आणि परमिट रूम, एसी नॉन एसी फॅमिली रेस्टॉरंट अँड बार. प्रोप्रायटर गणेश पाळेकर. मोबाईल नंबर 9423 30 35 81. स्वरूप निवास तलाठी कार्यालयाजवळ तळे बाजार देवगड. हॉटेल संतोषी एसी फॅमिली रेस्टॉरंट देवगड बस स्टँड समोर. नाश्ता, साऊथ इंडियन डिशेस, पंजाबी मालवणी जेवण. प्रोप्रायटर निवृत्ती उर्फ भुवातारी. मोबाईल नंबर 9421 14 54 24. पारकर कोल्ड ड्रिंक्स अँड केक शॉप. प्रोप्रायटर योगेश पारकर. तळे बाजार देवगड. मोबाईल नंबर 7350 49 99 11. खान प्लास्टिक फर्निचर शॉपी नीलकमल. सेलो, मिल्टन, पारस, महानंदा, समृद्धी, मोल्टेड फर्निचर, किचनवेअर, ग्लासवेअर, गिफ्ट्स, घड्याळे, अनब्रेकेबल वस्तू. प्रोप्रायटर रफिक खान. मोबाईल नंबर 9422 39 27 39. भगवती कलेक्शन. लग्नाचा बस्ता योग्य दरात मिळतील. डायमंड हॉटेल शेजारी 7 पायरी, मेन रोड, जामसंडे देवगड. मोबाईल नंबर 7744 96 06 55. फर्निचर प्लाझा, पेट्रोल पंपा शेजारी फाटक क्लास समोर जामसंडे देवगड. प्रोप्रायटर सुभाष कावले. मोबाईल नंबर 9594 0054 23. संदीप अनभवणे. मोबाईल नंबर 9373 05 1570. हॉटेल स्वरूप बिअर बार आणि परमिट रूम, एसी नॉन एसी फॅमिली रेस्टॉरंट अँड बार. प्रोप्रायटर गणेश पाळेकर. मोबाईल नंबर 9423 30 35 81. स्वरूप निवास तलाठी कार्यालयाजवळ तळे बाजार देवगड. हॉटेल संतोषी एसी फॅमिली रेस्टॉरंट देवगड बस स्टँड समोर. नाश्ता, साऊथ. तर रिझल्ट आपल्या समोर येईल. पारितोषिक वितरण या ठिकाणी संपन्न होईल. खेळ पैठणीचा हा भाग आपण या ठिकाणी कोकणचं नंबर 1 चॅनल अर्थातच कोकण 7 लाईव्ह आणि दैनिक कोकण 7 प्रस्तुत श्रीकृष्ण न्यास समिती मंदिर जामसांडे श्रीकृष्ण नगरी या ठिकाणाहून आपण हे पाहत होता खेळ पैठणीचा
नक्की कार्यक्रम आपल्याला कसा वाटला नक्की सबस्क्राईब करा. पाहत राहा खऱ्या बातम्यांसाठी, सच्च्या बातम्यांसाठी. अर्थातच कोकणचा नंबर 1 चॅनल कोकण साद लाईव्ह आणि दैनिक कोकण साद नक्की सबस्क्राईब करा. काही वेळातच पारितोषिक वितरण समारंभ या ठिकाणी संपन्न होईल. कसा वाटला कार्यक्रम? ओके ठीक आहे. जरा जोरदार टाळ्या कोकण साद लाईव्ह आणि दैनिक कोकण सादसाठी वाजवा. तसाच हा कार्यक्रम ज्यांनी आयोजित केला म्हणजे तुम्ही सगळ्यांनीच केला, श्रीकृष्ण मंदिर न्यास समिती, यांच्यासाठी जरा जोरदार टाळ्या वाजवा. वा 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 वा. आणि कार्यक्रम जेव्हा आपण बघणार आपल्या मोबाईलवर तेव्हा सबस्क्राईब करायला विसरू नका. ओके, कोकण साद लाईव्ह आणि दैनिक कोकण साद सबस्क्राईब करा फेसबुकला. ओके, काही वेळातच रिझल्ट आपल्या समोर येईल. वेट वेट सिंधुदुर्ग जिल्ह्यात कोकण साद लाईव्हवरच हा कार्यक्रम बाद फेरी खेळवली जात नाही, आधी लक्षात घ्या. बाकी ठिकाणी आपण बघितलात म्हणजे रेग्युलर जो स्टेज शो असतो, स्टेज शोमध्ये तळ्यात मळ्यात करून वगैरे, पण आम्ही तसं केलं नाही प्रत्येकीला. कारण एखाद्याला वाटत असतं की हा गेम मी खेळू शकते, पण तो मला खेळायला मिळाला नाही कारण मला उडी मारायला जमली नाही. ओके, त्याच्यामुळे आम्ही असं आयोजन केलं की कोणीच बाद करायचं नाही, पण 3 क्रमांक मात्र त्यांना दिलेच पाहिजेत. ती पुन्हा एकदा सांगेन, नाराज होऊ नका. जेव्हा 100 स्पर्धक असतात तेव्हा 99 जणींना थांबावं लागतं, तेव्हा एक कोणतरी विजेता होतो. रिझल्ट आमच्या समोर आहे, परंतु तत्पूर्वी मी या ठिकाणी व्यासपीठावर आमंत्रित करेन, जरा जोरदार टाळ्या वाजवत राहायच्या सर्वांसाठी. या कोकण साद लाईव्हच्या संपादिका सन्मान्य देवयानी वरस्कर मॅडम, आपल्याला जोरदार टाळ्या वरस्कर मॅडमसाठी झाल्या पाहिजेत. त्यानंतर दैनिक कोकण सादचे संपादक सन्मान्य संदीपजी देसाई सर, आपल्याला विनंती करा आपण व्यासपीठावर जरा जोरदार टाळ्या देसाई सरांसाठी झाल्या पाहिजेत. त्यानंतर देवगड तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष सन्मान्य श्री अयोध्या प्रसाद गावकर सर, आपल्याला विनंती करेल आपण व्यासपीठावर यावं. गावकर सरांसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. त्यानंतर या कोकण सादचे जाहिरात मॅनेजर सन्मान्य समीर सावंत यांना विनंती करेन कृपया आपण व्यासपीठावर समीरसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. त्यानंतर सन्माननीय कोकण साद लाईव्ह ते देवगडचे आमचे पत्रकार मित्र नागेशजी दुखंडे, आपल्याला विनंती करेल नागेश आपणही व्यासपीठावर यावं. जोरदार टाळ्या नागेशसाठी झाल्या पाहिजेत. त्याचप्रमाणे कोकण साद लाईव्हचे आमचे दुसरे पत्रकार कणकवली सन्मान्य कणकवली प्रतिनिधी उमेश बुचरे, आपल्याला विनंती राहील आपण व्यासपीठावर यावं. त्यानंतर श्रीकृष्ण मंदिर न्यास प्रमुख विश्वस्त सन्मान्य मधुसूदन वासुदेव फाटक यांना सुद्धा विनंती राहील कृपया आपण व्यासपीठावर यावं. त्याचप्रमाणे सन्मान्य गिरीश धोपटे सर, आपल्याला विनंती राहील आपणही व्यासपीठावर यावं. त्याचप्रमाणे सन्मान्य ज्यांनी गुणलेखकाची महत्त्वपूर्ण जबाबदारी पार पाडली कानेटकर सर, आपल्याला सुद्धा विनंती राहील कृपया आपण व्यासपीठावर यावं. गावकर सर, आपणही व्यासपीठावर यावं. हा संपूर्ण कार्यक्रम ज्यांच्या माध्यमातून संपूर्ण दुनिया पाहते, जिथे जिथे कोकण साद लाईव्ह चॅनल ऑन केला गेला आहे तिथे तिथे हा खेळ पैठणीचा कार्यक्रम या ठिकाणी पाहायला मिळतो. जरा जोरदार टाळ्या वाजवा. याच्यासाठी IT विभागामध्ये ज्यांनी प्रमुख काम करत आहेत विद्येसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत, तो इकडे बसला आहे. त्याच्यानंतर अनिकेतसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. आमचे कॅमेरामॅन सन्मान्य साहिलसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. त्याचप्रमाणे आमचे दुसरे कॅमेरामॅन प्रसादसाठी जरा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. हे सगळी पडद्यामागची कलाकार असतात, काही दिसत नाहीत पुढे, परंतु त्यांच्या वतीने आपण हा कार्यक्रम संपूर्ण
लाईव्ह पाहू शकतो. तर जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. तर पारितोषिक वितरण समारंभाला सुरुवात करतोय. सर रिझल्ट तर पारितोषिक वितरणाला आम्ही या ठिकाणी सुरुवात करतोय. सर्वांनी खूप छान खेळ केलात. खेळ पैठणीचामध्ये स्त्री शक्तीचा जागर, स्त्री शक्तीच्या कर्तव्याचा जागर, स्त्री शक्तीच्या सन्मानाचा जागर म्हणून नवरात्र उत्सवाकडे पाहायला मिळतं. नवरात्र उत्सव म्हणजे नुसते 9 दिवस नाही. नवरात्र उत्सव म्हणजे प्रत्येक दिवशी कलर घालणे नाही, कुठे शास्त्रात सांगितलेलं नाही. म्हणून बघा, पांढरा कलर असताना पण मी निळा घालून आलो, बरोबर ना? असं कुठे शास्त्रात सांगितलेलं नाही. परंतु स्त्रीचा सन्मान करणे ह्यालाच नवरात्र म्हणतात. आणि म्हणून मी नेहमीच सांगत असतो, आपल्याकडे जास्त होत नाही महाराष्ट्र राज्यामध्ये, पण मी नेहमीच सांगत असतो की स्त्री भ्रूण हत्या कुठेतरी थांबली पाहिजे. महिला जगली पाहिजे, म्हणजेच मुलगी जगली पाहिजे, तरच ती कुठेतरी आई होणार, कुठेतरी कोणाची पत्नी होणार, कुणाची बहीण होणार आणि कुणाची सासू होणार, बरोबर ना? सासूचं का बरोबर? ठीक आहे. पारितोषिक वितरणाला सुरुवात करतो. तृतीय क्रमांक आणि तृतीय क्रमांकासाठी पारितोषिक देण्याची मी विनंती करेन सन्माननीय मधुसूदन फाटक आणि सन्माननीय अयोध्या गावकर सर आपल्याला दोघांना. आणि हे पारितोषिक क्रमांक 3 होतं. अर्थातच आमचे प्रायोजक विल्पर प्रॉपर्टीज आणि सहप्रायोजक कॅमलिन. आणि तृतीय क्रमांकावर राहिल्या तिने तब्बल 162 गुण मिळवले. आणि तृतीय क्रमांकावर राहिली, तिला मिळणार आहे पैठणी. कोण असेल? एनी गाइस, कोण असेल? विचार करू शकता का? कोण असेल? मीच सांगतो आता. वैभव फणसेकर साठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. फणसेकर, वैदेही फणसेकर या पुढे. मी सन्माननीय अयोध्या गावकर सर, देवगड तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष आणि या न्यास समितीचे अध्यक्ष मधुसूदन फाटक सर आपल्याला आपल्या शुभ हस्ते आपण त्यांना सन्मानित करूया. जरा जोरदार टाळ्या वाजवा, जोरदार. ओके. साहिल ओके. द्वितीय क्रमांक मी घोषित करतोय. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. इथेच थांबा मॅडम, जाऊ नका मॅडम. इथेच मॅडम, इथेच इथेच फणसेकर मॅडम, इथेच थांबा. नंतर पैठणी घ्या मस्तपैकी, घ्या बघूया, नंतर घडी करून द्या. हां. द्वितीय क्रमांक, दुसरा ज्याला सुद्धा मिळणार आहे विल्बर प्रॉपर्टीज आणि कॅमलिनच्या माध्यमातून सेमी पैठणी. आणि मी ही देण्याची विनंती करेन सन्माननीय संपादक दैनिक कोकण 7 सन्मान्य संदीपजी देसाई आपल्याला ही विनंती राहील. आणि द्वितीय क्रमांकासाठी मानकरी ठरली आहे तब्बल 172 गुण मिळवत 172 172 गुण. कोण? एकाला सुद्धा आत्मविश्वास नाही मी झाले म्हणून. कोण? वाचलं नाव इथून. मृणाली अभिषेक सांगळे सडे. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. मी विनंती करेन दैनिक कोकण 7 ते आमचे लाडके पत्रकार मित्र सन्माननीय संदीपजी देसाई सर आपल्याला विनंती राहील. वा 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 वा. घेणार. किती आनंद चेहऱ्यावर माऊलींचे असतो बघा.
ह्या आनंदावरच आम्ही पुढचा कार्यक्रम घेत असतो उमेशजी. या आनंदावरच आम्ही सर्व काही करत असतो उमेश. प्रथम क्रमांकाचं नाव वाचलं. सांगू नका कोणाला आणि सांगितल्याशिवाय राहू नका. आणि प्रथम क्रमांक घोषित होईल, परंतु ही सेमी पैठणी विल्बर प्रॉपर्टी आणि कॅम्पलिनच्या वतीनं सौजन्याने ही जोरदार डाय झाल्या पाहिजे. जोरदार डाय. क्या बात आहे, क्या बात आहे, क्या बात आहे. इथे थांबा, इथे थांबा मॅडम, इथे जरा पुढे या, इकडे सरका. हां, पैठणी तशीच ठेवा. हां, रेडी. आणि प्रथम क्रमांकाचं पारितोषिक मी घोषित करतोय आणि मी विनंती करेन, हा संपूर्ण जो कार्यक्रम कोकणचं नंबर 1 चॅनल कोकण सात लाईव्ह आणि दैनिक कोकण सात यांच्या वतीनं कार्यक्रमाचं या ठिकाणी प्रस्तुतीकरण झालं आणि आयोजक होते श्रीकृष्ण न्यास समिती मंदिर, श्रीकृष्णनगर, जामसंडे. मी विनंती करेन सन्माननीय कोकण सात लाईव्हच्या संपादिका सन्माननीय देवनाईताई वरसकर मॅडम यांना हे पारितोषिक आपल्या हस्ते शुभ हस्ते प्रदान करूया. आणि इतर मान्यवर सोबत आहेतच. आणि हे पारितोषिक जातंय मी जरा इकडे आलो तर चालेल, चालेल ना? ओके. आणि हे पारितोषिक जातंय तब्बल 181 गुण मिळवले, 181. आम्ही देऊ तो शब्द पुरा करू. आम्ही शब्द पुरा केला, कोणालाही बाद केलं नाही, सगळ्यांना खेळायला मिळाला प्रत्येक गेम. आणि विजेती ठरली 181 गुण घेऊन कोण कोण मोठ्याने कोण लिहिलेला गुण? ठीक आहे. सौ श्रेया श्रीधर लोके हिच्यासाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. ही वरसकर मॅडमांना विनंती करा, आपल्या शुभ हस्ते आपण त्यांना सन्मानित करूया. मिस्टर आलेत तुमचे? आहेत का? नाव काय? मुलगा उपयोग नाही, मिस्टर पाहिजे. आलेत? चालेल, ठीक आहे. बरं, तुमचे मिस्टर आलेत, प्रोटोकॉल पुरा करूया. बोलवा, नाव काय? अभिषेक सांगळे. अभिषेक, ये बाबा. आता यांचे मिस्टर आले नाहीत म्हणून अभिषेक प्रोटोकॉल पुरा कर. या मध्ये या, मध्ये मॅडम तुम्हाला सांगतो. हां, ओके. थांबा 2 मिनटं थांबा मॅडम, इथे या. ओके, उचलायचं. हां मॅडम, मला उचलायचं. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. बोला अंबे माते की, गणपती बाप्पा. त्याचप्रमाणे जेवढ्या सहभागी झाल्या त्यांना प्रत्येकाला कोकण सात लाईव्हच्या वतीनं, कोकणचं नंबर 1 चॅनल यांच्या वतीनं प्रत्येकाला प्रमाणपत्र मिळणार आहे. प्रमाणपत्र घेतल्याशिवाय कोणीही जायचं नाही. ते प्रमाणपत्र घ्या आणि ते प्रमाणपत्र नक्की जतन करून ठेवा. मी पुन्हा एकदा सांगेन, जेव्हा 100 स्पर्धक असतात, 99 जणींना थांबावं लागतं, तेव्हा एक कोणतरी विजेते होते. प्रत्येक सत्रामध्ये भाग घ्या, कारण स्त्री आज कुठे पाठी नाही आहे. प्रत्येक सत्रामध्ये स्त्री पुढे आहे आणि तुमचं नशीब आहे, सरकारने पण अर्धे केले तिकीट. त्याच्यामुळे प्रत्येक सत्रामध्ये स्त्री पुढे आहे. नक्की या कोकण सात लाईव्ह आणि दैनिक कोकण सातला सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच कार्यक्रम घेऊन, असाच खेळ पैठणी घेऊन या नवरात्र उत्सवामध्ये आपण संपूर्ण जिल्ह्यामध्ये आम्ही नक्कीच मोठी ट्रॅक करणार आहोत. आणि म्हणूनच पाहायला विसरू नका कोकणचं नंबर 1 चॅनल दैनिक कोकण सात आणि कोकणचं नंबर 1 चॅनल कोकण सात लाईव्ह. नक्की सबस्क्राईब करा. हॉटेल संतोषी एसी फॅमिली रेस्टॉरंट, देवगड बस स्टँड समोर. नाश्ता, साऊथ इंडियन डिशेस, पंजाबी मालवणी जेवण. प्रोप्रायटर निवृत्ती उर्फ भुवातारी. मोबाईल नंबर 9421 145424. पारकर कोल्ड ड्रिंक्स अँड केक शॉप. प्रोप्रायटर योगेश पारकर, तळे बाजार, देवगड. मोबाईल नंबर 7350 49 99 11. खान प्लास्टिक, फर्निचर शॉपी, नीलकमल, सेलो, मिल्टन, पारस, महानंदा, समृद्धी, मोल्टेड फर्निचर,
किचनवेअर, ग्लासवेअर, गिफ्ट्स, घड्याळे, अनब्रेकेबल वस्तू. प्रोप्रायटर रफिक खान. मोबाईल नंबर 9422 39 27 39. भगवती कलेक्शन. लग्नाचा बस्ता योग्य दरात मिळतील. डायमंड हॉटेल शेजारी 7 पायरी, मेन रोड, पूर्ण जिल्ह्यामध्ये एक एक तालुका करत एक एक गाव करत हा खेळ पैठणीचा आपल्यापर्यंत सुद्धा पोहोचणार आहे आणि म्हणून आपल्या गावामध्ये सुद्धा पोहोचणार आहे. आणि म्हणून प्रत्येकाने सहभागी व्हा या कार्यक्रमामध्ये, उत्स्फूर्त सहभाग घ्या, कारण हा खेळच वेगळा आहे. स्पर्धा म्हणून कोणी खेळू नका, एक विरंगुळा म्हणून खेळा. आणि या कोकण साद लाईव्हच्या या प्रत्येक खेळ पैठणीचा जो आपल्यापर्यंत पोहोचणार आहे संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये, या खेळामध्ये सहभागी व्हा आणि आनंद लुटा. कारण जगामध्ये सगळं विकत घेता येतं, परंतु आनंद विकत घेत येत नाही कधी. आणि म्हणून आनंद विकत घ्यायचा असेल तर कुठेच मिळत नाही विकत, तो फक्त आणि फक्त अशाच माध्यमातून मिळतो. आणि म्हणून पुन्हा एकदा सांगेन, विल्वर्ट प्रॉपर्टीज आणि कॅमलिन प्रायोजक कोकणचं नंबर 1 चॅनल कोकण साद लाईव्ह आणि दैनिक कोकण साद आपल्या संपूर्ण घेऊन येतंय, आपल्या गावामध्ये घेऊन येतंय खेळ पैठणीचा. आपण नक्की सहभागी व्हा. धन्यवाद.